नमस्कार मित्रांनो, मी शशिकांत मराठे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो। काय तुम्ही होलसेल व्यवसाय करू इच्छिता किंवा असे प्रोडक्ट ठेवू इच्छिता जिथे तुमच्या इथे कस्टमरची रांग लागली पाहिजे? असे भरपूर प्रश्न तुमच्या मनामध्ये येतील की आज हे प्रश्न आपण का करत आहोत। मित्रांनो, याच्या मागे एकच कारण आहे की आपण जेव्हा कुठलाही व्यवसाय सुरू करतो तर त्याच्या मागे असे भरपूर कारण असतात, जे कारण लक्षात ठेवून आपण जर व्यवसाय सुरू केला तर त्याचा रिस्पॉन्स फारच चांगला आपल्याला भेटणार आहे। आणि आज आपण पाहणार आहोत सेमी डाईड वर्कमध्ये कलेक्शन्स, जिथे तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार। कारण तुम्हाला माहिती आहे की व्यवसाय जेव्हा सुरू करतो तर आपण त्याची सुरुवात लहानपासून सुरुवात करतो आणि कुठलाही प्रोग्राम असो किंवा कुठलाही कलेक्शन असो, जेव्हा लहानपासून आपण सुरुवात करतो तर त्याचा रिस्पॉन्स सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा भेटणार। कारण केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे म्हणजे नॉर्मल रेंज असो, मीडियम असो किंवा हेवी असो, सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे। म्हणजे कुठे तर इथे तुम्ही येऊन सर्व पाहू शकता। कारण इथे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला प्रेशर नाही की तुम्ही आलात तर तुम्हाला घ्यावंच लागणार किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे तुम्हाला जबरदस्ती केली जाणार नाही। त्यामुळे एकदा इथे व्हिजिट करा आणि पहा की इथे कशा प्रकारचे तुम्हाला लेडीज पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे। आणि तुम्ही पाहू शकता सेमी डाईट वर्कमध्ये पण आपल्याकडे भरपूर असे व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आणि त्याच्यात जर बघितलं तर फॅब्रिक्स तुम्हाला नवीन नवीन पाहायला मिळणार आहे, नवीन नवीन डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आणि आपण जेवढे कलेक्शन्स पाहू किंवा जेवढ्या प्रकारचे आपण इथे वेगवेगळे आपल्याला तुम्हाला जे कलेक्शन्स हवे ते सर्वच्या सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। आता तुम्ही पाहू शकता बघा, सुंदर अशा प्रकारचं पूर्ण तुम्हाला विचित्रावरती लेहरिया विथ सिक्वेन्सचं तुम्हाला पूर्ण काम पाहायला मिळणार। आणि तुम्ही बॉर्डर पाहू शकता, टोन टू टोन बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आणि इथे मित्रांनो तुम्हाला सर्व प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन व्हरायटीज पाहायला मिळणार आहे। त्यामुळे माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही जेव्हा इकडे व्हिजिट करायचा तुमच्या मनात विचार येईल तेव्हा तुम्ही एकदा व्हिजिट जरूर करा। कारण इथे तुम्ही व्हिजिट कराल तर तुम्हाला इथे आल्यावर तुम्हाला कळणार आहे की इथे कशा प्रकारच्या कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे, कशा प्रकारच्या आपल्याकडे व्हरायटीज आहे। कारण व्हिडिओमध्ये पाहणं आणि प्रत्यक्ष पाहणं फार फरक असतो। त्यामुळे तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा आणि पहा की कशा प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे। मग ते एम्ब्रॉयडरीमध्ये असो, सिरोस्कीमध्ये असो किंवा मग कशाही प्रकारचा कलेक्शन्स असो, सर्व प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील। आणि रेंज जर सांगितली तर एकदम लहानपासून तर मोठ्यापर्यंत तुम्हाला जे कलेक्शन्स हवे, म्हणजे नॉर्मल रेंजपासून तर सर्व प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। आणि त्याच्यात पण जर बघितलं तर विचित्र असो, 60 ग्राम असो, वेटलेस असो किंवा कुठल्याही प्रकारचं फॅब्रिक तुम्हाला हवं आहे, सर्व प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। आणि सर्वात मोठी गोष्ट की रेंज आपल्याला पाहिजे म्हणजे 200-250 पासून तर 1000 पर्यंत जी आपल्याला कलेक्शन्स पाहिजे ती पूर्णच्या पूर्ण व्हेरायटी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आणि जर कलेक्शन्स बघितलं तर सुंदर एकापेक्षा एक असे छान छान प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे। आणि मित्रांनो, आपला कस्टमर कधी कुठल्या प्रकारची डिमांड करणार आहे ते आपल्याला सांगता येत नाही। त्यामुळे आपल्याला सर्व प्रकारचे कलेक्शन ठेवणं फार गरजेचं असतं। आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील। आणि पॅटर्न सर्व प्रकारचे मिळेल, तुम्हाला जॉर्जेट बेसमध्ये हवं किंवा चेक्समध्ये तुम्हाला हवं आहे, सर्व प्रकारचे कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। आणि जर बघितलं पॅटर्न्स बघितला किंवा पॅकिंग बघितलं तर तुम्ही पाहू शकता 6च्या 8चा पूर्ण हा बंच येणार आहे विथ बारकोड तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे। आणि जसे तुम्हाला कलेक्शन हवं म्हणजे लाईट हवं किंवा डार्क हवं किंवा कशा प्रकारचं कलेक्शन सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। म्हणजे लाईट हवं तर त्याच्यात पण तुम्हाला सर्व छान एकदम असं सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील। नंतर थोडं एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं पॅटर्न हवं आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल। म्हणजे तुम्ही फक्त ऑर्डर करा की कलेक्शन तुम्हाला कशा प्रकारचे हवं आहे, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला हवं आहे, सर्वच्या सर्व तुम्हाला इथे दाखवलं जाईल। आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे आल्यावर तुम्हाला जे तुमच्या मनात प्रश्न चालला आहे की मला कितीचं कलेक्शन घ्यायचं आहे, किती बजेट ठेवावं लागेल, असं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला इथे प्रेशर केलं जाणार नाही। आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे आल्यावर तुम्हाला जे कलेक्शन्स पाहायला मिळणार तुम्ही पाहू शकता, नॉर्मल असो किंवा हेवी असो। आणि कलेक्शन्स एवढे सुंदर येते की तुम्ही स्वतः कन्फ्यूज व्हाल की मला कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं आहे, कशा प्रकारची डिझाईन्स ठेवायची आहे। तर तुम्ही पाहू शकता मग ते कुठलेही कलेक्शन असो, साडी असो, ब्लाउज पीस असो, पेटिकोट असो, लेहंगा असो, क्रॉपटॉप असो, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे। आणि तुम्ही पाहू शकता सर्व प्रकारचे कलेक्शन आपले काउंटर बाय काउंटर सर्व बनवलेले आहेत। त्यामुळे तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम्स येणार नाही आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आणि आजचा कलेक्शन्स तुम्हाला कसं वाटला ते कळवायला विसरू नका। आणि सर्वात मोठी गोष्ट की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा। मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।